आपला परिवार कृषी परिवार चॅनलला सबस्क्राइब करा, बाजूचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा। शेतकरी मित्रांनो, इफको या कंपनीने मार्केटमध्ये काही दिवसापूर्वी एक प्रोडक्ट लॉन्च केला आणि त्या प्रोडक्टचं नाव आहे सागरिका गोल्ड। हा 100% ऑर्गॅनिक आहे। या प्रोडक्टची निर्मिती जे काही समुद्रामध्ये वाढणारी शेवाळ आहे त्या शेवाळाचा वापर करून हा प्रोडक्ट तयार केला आणि या प्रोडक्टमध्ये वनस्पतीच्या वाढीसाठी लागणारे प्रत्येक पोषक तत्व ऍड केलेले आहे। त्याचबरोबर या प्रोडक्टमध्ये ह्युमिक ऍसिड आहे जे की आपल्या जमिनीचं आरोग्य देखील चांगल्या रीतीने मेंटेन करेल। तर या प्रोडक्टचा वापर कशा रीतीने करायचा, कोणत्या पिकामध्ये करायचा, वापर करण्यासाठी रिकमेंडेड डोस, या प्रोडक्टची निर्मिती कशा रीतीने केली, या प्रोडक्टमध्ये कोणते पोषक तत्व आहे, या प्रोडक्टची मार्केटमध्ये काय साईज आहे, म्हणजे किती किलोचा पॅक मार्केटमध्ये अवेलेबल आहे, त्याची किंमत व वापर केल्यानंतर होणारे फायदे आज आपण सविस्तर पूर्ण माहिती बघणार। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। व्हिडिओ आवडला फक्त एक लाईक करा। शेतकरी मित्रांनो, सागरिका गोल्ड या प्रोडक्टची निर्मिती काही समुद्रामध्ये वाढणारी वनस्पती आहे म्हणजे रेड आल्गी आणि ब्राऊन आल्गी, या आल्गीचा वापर करून या प्रोडक्टची निर्मिती केली आणि या प्रोडक्टमध्ये वनस्पतीच्या वाढीसाठी लागणारे प्रत्येक पोषक तत्व ऍड केले। प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, अमिनो ऍसिड, नत्रस, पूरक, प्लस मायक्रोन्युट्रिएंट्स, सायटोकायनिन्स, जिबरलिन्स यासारखे प्रत्येक पोषक तत्व या प्रोडक्टमध्ये आहे जे की वनस्पतीची वाढ चांगल्या रीतीने करेल। त्याचबरोबर या प्रोडक्टमध्ये ह्युमिक ऍसिड आहे आपल्या जमिनीचं आरोग्य मेंटेन ठेवण्यासाठी व वनस्पतीच्या मुळांची वाढ चांगल्या रीतीने करण्यासाठी। या प्रोडक्टचा वापर तुम्ही प्रत्येक पिकामध्ये करू शकता कारण 100% ऑर्गॅनिक आहे। मग ते कडधान्य असू द्या, तृणधान्य असू द्या, फळवर्गीय असू द्या किंवा भाजीपाल्यावर्गीय असू द्या, प्रत्येक पिकामध्ये या प्रोडक्टचा वापर तुम्ही करू शकता। तर या प्रोडक्टचा वापर करण्यासाठी जो रिकमेंडेड डोस आहे तो आहे प्रति एकरसाठी 10 किलो। म्हणजे 10 किलो तुम्हाला ज्यावेळेस तुमचं पीक लागवड करायची त्यावेळेस तुम्हाला 10 किलो सागरिका गोल्ड तुम्हाला बेसल डोस म्हणून द्यायचं। तुम्ही इतर खतासोबत देखील याला मिक्स करून देऊ शकता। प्रति एकरसाठी 10 किलो। जर तुमच्याकडे फळवर्गीय पीक असेल तर प्रति झाडासाठी 80 ते 100 ग्राम तुम्हाला सागरिका गोल्ड या प्रोडक्टचा वापर करायचा। तर या प्रोडक्टची मार्केटमध्ये जी पॅकिंग साईज आहे ती आहे 5 किलोची। 5 किलोची बॅग आहे 375 रुपयाला। तर हा प्रोडक्ट तुम्हाला जर घ्यायचा असेल तर कृषी सेवा केंद्रावरून किंवा iffcobazar.com वरून तुम्ही ऑनलाईन देखील घेऊ शकता। तर या प्रोडक्टचा वापर केल्यामुळे आपल्या पिकामध्ये होणारे फायदे, तर या प्रोडक्टचा वापर केल्यामुळे आपली जमिनीची सुपीकता वाढते, जमिनीमध्ये असलेले सूक्ष्म अन्नद्रव्ये, सूक्ष्म जीवाणू यांचं देखील प्रमाण वाढत असतं। जमिनीमध्ये जे काही तंतुमुळे आहेत त्या तंतुमुळांची देखील चांगल्या रीतीने वाढ होत असते। त्याचबरोबर आपल्या पिकामध्ये हरितद्रव्य तयार होऊन प्रकाश संश्लेषण क्रिया देखील चांगल्या रीतीने होत असते। पिकाची वाढ जोमाने होते, पिकाच्या ब्रँचेस देखील चांगल्या रीतीने वाढत असते। त्याचबरोबर जी काही आपल्या पिकामध्ये फुलगळ होते ती कमी होते व फुलांची संख्या जास्त लागते व आपल्या पिकाचं उत्पादन देखील चांगल्या रीतीने वाढत असतं। तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये सायटोकायनिन आणि जिबरलिन्स यासारखे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर असल्यामुळे हे जे हार्मोन्स आहे हे हार्मोन्स आपल्या वनस्पतीची वाढ देखील चांगल्या रीतीने करत असतात। तर अशा रीतीने सागरिका गोल्ड या प्रोडक्टचा वापर करून तुम्ही चांगल्या रीतीने वनस्पतीची वाढ व जमिनीचं आरोग्य मेंटेन ठेवू शकता। प्रत्येक शेतकरी मित्रांनी सागरिका गोल्ड या प्रोडक्टचा वापर केला पाहिजे। तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इतर शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा। धन्यवाद।